वेलकम टू आवर चॅनल. तर आज आहे वीकेंड आणि आम्ही डिसाईड केलं आहे कुठंतरी बाहेर जायचं. तर आम्ही इवानला घेऊन आता बाहेर चाललो. आमच्या जवळ एक पार्क आहे, आम्ही तिथं जाणार आहे. त्याचं नाव आहे स्कॉट कार्पेंटर पार्क. तर ते खूप छान आहे. तिथं मुलांना खेळण्यासाठी पण खूप ॲक्टिव्हिटीज आहे. तर आम्ही तिकडे चाललो आहे आज. चला मग आपण जाऊया. इवान सॉक्स घालताना खूपच मस्ती करतोय. त्याला सॉक्स घालायला बिलकुल आवडत नाही. ॲक्च्युली आम्ही शूज ऑलरेडी घेऊन टाकले, तो चालत नाही आहे अजून. पण आम्हाला एक शूज खूप क्यूट वाटले, ते कधीतरीच घालतो आम्ही. जस्ट आम्हाला जर त्याला खूप छान तयार करायचं असेल तर. चल इवान, लेट्स गो. तर आम्ही निघालो आता पार्कला जायला. आजचं वेदर खूप छान आहे. एवढा दिवस पाऊस चालू होता, पण आज थोडं छान वाटतंय कारण आज सनी डे आहे. समरमध्ये इथं खूप ग्रीनरी होती, तर डोळ्यांना छान वाटतं बघायला. इवानला ऊन लागतंय, तर गौरव त्याला कॅप घालतोय आता. त्याच्या डोळ्यावर ऊन येतं तर त्याला पुढचं दिसत नाही, तर तो डोळे बंद करून टाकतो. त्यामुळे कॅप घातल्यावरती तो एन्जॉय करतो आणि समोरचं बघतो. आणि तुम्ही बघू शकता इथं किती ग्रीनरी आहे. इथली घरं सगळी लाकडाची बनलेली असतात आणि आजूबाजूला पण खूप सारी झाडं लावतात. इथली लोक नेचर प्रिझर्व करतात. इथे प्रत्येक घराच्या बाहेर गार्डन लावतात इथली लोक. आणि फेन्सिंग सुद्धा लाकडाचीच बनलेली असते. आणि आपल्या इथे जसं घरांच्या बाहेर नेम प्लेट असती, तसं इथे नंबर असतो. रोडवर पण तुम्हाला प्रत्येक ठिकाणी झाड बघायला मिळेल इथे. हा सिग्नल क्रॉस केल्यावरती आपल्याला सरळ जायचं आहे. इथून 5 मिनिटाचा रस्ता आहे आणि राईट साईडला युनिव्हर्सिटी ऑफ कोलोराडो बोल्डर ईस्ट कॅम्पस पडतं. सिग्नल क्रॉस केल्यानंतर इथे युनिव्हर्सिटी ऑफ कोलोराडो बोल्डरचं हाऊसिंग लागतं. ते हाऊसिंग मिळणं खूप डिफिकल्ट आहे. आम्ही 1.5 वर्षापूर्वी ॲप्लिकेशन केलं होतं आणि अजून पण आम्ही वेटिंग लिस्टमध्ये आहे. तर हे हाऊसिंगला जास्त लोक अप्लाय करतात कारण याचं रेंट कमी असतं आणि बाकीच्या फॅसिलिटीज पण खूप मिळतात इथे. ओके, तर आता आपण पोचलो आहे. हे स्कॉट कार्पेंटर पार्कची एंट्री आहे. इथून सरळ गेल्यावरती इथं मुलांचं स्केटिंग आणि सायकलिंगचं एरिया आहे. इथे खूप सारी मुलं स्केटिंग शिकायला येतात.
हे बघा, ही किती क्यूट छोटीशी बेबी स्लाईड आहे, ज्याला आपण घसरगुंडी म्हणतो. तर इवान याच्यावरती खूप खेळला आणि त्याला खूप मजा आली. चला मम्मा बघ, मम्मा हाय, मम्मा हाय डिरू. तर ह्या पार्कमध्ये बॅक साईडला अटॅच्ड एक स्विमिंग पूल आहे. तो फक्त समरमध्ये ओपन होतो. इथली लोक इथे येतात ह्या स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करायला, आणि तो स्विमिंग पूल पेड आहे. पण आम्ही तिथे गेलो नाही कारण ते इन्फंटसाठी नाही आहे. ह्या पार्कमध्ये बेबीजसाठी पण आणि टॉडलर्ससाठी पण खूप सारे गेम्स आहेत. इवान आणि मी दोघांनी आम्ही झोक्यावरती खूप खेळलो. खेळून खेळून इवानला भूक लागली आता. तर आम्ही त्याच्यासाठी स्वीट पोटॅटो आणि बनाना प्युरी आणली आहे. त्याला ही प्युरी खूप आवडती. कसं वाटलं? ये. आणि आम्ही आमच्यासाठी भेळ आणली आहे. ओके, तर हे औषध नाही आहे, हे गौरवनी चाट मसाल्याचं पाणी आणलं आहे सेपरेटली भेळमध्ये मिक्स करायला. आम्ही कुठे पण फिरायला जातो तर जास्त करून भेळच घेऊन जातो, कारण ती इझिली बनती आणि चटपटीत असते. जसं आपण इंडियामध्ये पार्कमध्ये पिकनिकला जातो फॅमिलीबरोबर, तशीच फिलिंग येत होती आम्हाला इंडियासारखी. ओके, तर इवानला आता त्याची प्युरी खायची नाही आहे, त्याचं झालं आहे खाऊन. आता त्याने भेळ बघितली आहे, त्याला भेळ खायची आहे. तर आता मी त्याला टोमॅटो देते आहे. त्या झोक्यावर खेळल्यानंतर इवान ह्या झोक्यावरती आला. इथे अशा टाईपचे झोके असतात ज्याच्यावरती इवान आरामात झोपून झुलत होता. त्याच्यासाठी हे सगळं नवीन होतं, पण तरीही त्यांनी भरपूर एन्जॉय केलं. हे गार्डन खूप फेमस आहे कारण इथून फ्लॅटेरॉन्स दिसतात. फ्लॅटेरॉन इथली डोंगर आहेत. बोल्डर सिटीला 5 फ्लॅटेरॉननी सराउंड केलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता हे गार्डन किती ब्युटिफुल आहे. इथे लेक सुद्धा आहे आणि स्नोमध्ये इथे मुलं स्की करायला सुद्धा येतात. होप यू गाईज एन्जॉय दिस व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सी यू नेक्स्ट टाईम. बाय.